केसीएन में आपका स्वागत है, मैं किंग हमीद। नमस्कार, केसीएन वार्तेगे स्वागत, नानु सबिहा। ಉಜ್ವಲ ಯೋಜನೆ ಕರ್ನಾಟಕ ಮಾನವ ಹಕ್ಕುಗಳ ಜನಜಾಗೃತಿ ವೇದಿಕೆ ಮೈಸೂರು ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಭಾಸ್ಕರ್ ರವರು ಬಡವರಿಗೋಸ್ಕರ ಅವರ ಹಕ್ಕುಗಳಿಗೋಸ್ಕರ ಹೋರಾಡಿದ ಧೀಮಂತ ನಾಯಕ. ಅವರು ನಿಧನ ಹೊಂದಿರುವುದರಿಂದ ಅವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿದ್ದ ಜೊತೆಗಾರರು ಅವರನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡಿರುವುದರಿಂದ ತುಂಬ ದುಃಖದಿಂದ ತಮ್ಮ ಮಾತುಗಳಲ್ಲಿ ಹೇಳಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಸರ್ಕಾರದಿಂದ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರಿಗೆ ಸಿಗುವ ಸೌಕರ್ಯ ಸೌಲಭ್ಯಗಳ ಬಗ್ಗೆ ಅರಿತು ಹಲವು ವಿಧದ ಯೋಜನೆಗಳು ಸಿಗಬೇಕೆಂಬುದು ಭಾಸ್ಕರ್ ರವರ ಆಸೆಯಾಗಿತ್ತು. ಅವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿದ್ದ ಯುವಕರು ಅವರು ಹೇಳಿಕೊಟ್ಟ ದಾರಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯುವುದಾಗಿ ತಿಳಿಸಿದರು. ಸಿಲಿಂಡರ್ ಇಲ್ಲದವರಿಗೆ ಮನೆ ಬಾಗಿಲಿಗೆ ಹೋಗಿ ಅವರ ದಾಖಲೆ ಪಡೆದು ಉಚಿತವಾಗಿ ವಿತರಿಸಲಾಗಿದೆ. ದೇವರ ಶ್ಲೋಕ ಓದಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ಜನರಿಗೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಎಂದು ಬೋಧಿಸಿದರು. ಬಡವರ ಹಕ್ಕು ತಿನ್ನುವವರು ಆರೋಗ್ಯವಾಗಿ ಇರುವುದಿಲ್ಲ. ಸಿಲಿಂಡರ್ ಪಡೆದ ಮೇಲೆ ಅದು ಹೇಗೆ ಉಪಯೋಗಿಸಬೇಕು ಎಂಬುದರ ಬಗ್ಗೆ ತುಂಬ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾಗಿ ಅಜೀಜುಲ್ಲಾ ಅಜ್ಜೂರವರು ಅಲ್ಲಿ ಬಂದಂತಹ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ತಿಳಿಸಿದರು. ದಾಖಲೆಗಳು: ಬಿಪಿಎಲ್ ಕಾರ್ಡ್, ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್, ಬ್ಯಾಂಕ್ ಪುಸ್ತಕ, ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್. ಇದೆಲ್ಲ ಸರಿಯಾಗಿ ಇದ್ದರೆ ಮುಂದೆ ಬರುವ ಯೋಜನೆಗಳಿಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗುತ್ತದೆ. ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದಂತಹ ಅತಿಥಿಗಳು: ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮೊಹಮ್ಮದ್ ಅಲೀಂ, ಮೈಸೂರು ಜಿಲ್ಲಾ ಜನರಲ್ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ರಾಜಿಖ್, ಮೈಸೂರು ಮಹಿಳಾ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಸೀಮಾ ಕೌಸರ್, ಮೈಸೂರು ಮಹಿಳಾ ನಗರ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಜ್ಯೋತಿ, ಮೈಸೂರು ಮಹಿಳಾ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಆಯಿಷಾ. ಇಂದಿನ ಯುವಕರು ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳಿಗೆ ಕೈಜೋಡಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಗರಸಭಾ ಸದಸ್ಯರಾದ ಸಮೀವುಲ್ಲಾ ಅವರ ಕಚೇರಿಯ ಮುಂದೆ ಉಚಿತ ಸಿಲಿಂಡರ್ ವಿತರಿಸಲಾಗಿದೆ. ಎಸ್ಡಿಪಿಐನಿಂದ ಹಲವು ಸದಸ್ಯರು ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ. ನರಸಿಂಹರಾಜ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳಿಗೆ ಕೈಜೋಡಿಸಬೇಕೆಂಬುದು ಯುವ ಪೀಳಿಗೆಯವರು ತಮ್ಮ ಅಭಿಪ್ರಾಯ ಹಂಚಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಬನ್ನಿ ಕ್ಯಾಮ್ರಾಮ್ಯಾನ್ ಅಬ್ದುಲ್ ಹಮೀದ್ ಜೊತೆ ನೋಡೋಣ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಬಿಸ್ಮಿಲ್ಲಾಹಿ ರಹ್ಮಾನಿ ರಹೀಮ್. ಕುಲ್ ಅಊದು ಬಿರಬ್ಬಿನ್ ನಾಸ್, ಮಲಿಕಿನ್ ನಾಸ್, ಇಲಾಹಿನ್ ನಾಸ್, ಮಿನ್ ಶರ್ರಿ ವಸ್ವಾಸಿಲ್ ಖನ್ನಾಸ್ ಅಲ್ಲದಿ ಯುವಸ್ವಿಸು ಫೀ ಸುದೂರಿನ್ ನಾಸ್ ಮಿನಲ್ ಜಿನ್ನತಿ ವನ್ ನಾಸ್. ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹ್ ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹಿ ರಬ್ಬಿಲ್ ಆಲಮೀನ್. ಅಲ್ಲಾಹುಮ್ಮ ಸಲ್ಲಿ ವಸಲ್ಲಿಮ್ ಅಲಾ ರಸೂಲಿಕ ಸಯ್ಯಿದನಾ ಮುಹಮ್ಮದ್. ಇನ್ನಕ ಮುಜೀಬು ದಾವಾತ್ ಯಾ ಕಾದಿಯಲ್ ಹಾಜಾತ್ ದಾವಾಹುಮ್ ಫೀಹಾ ಸುಬ್ಹಾನಕ ಅಲ್ಲಾಹುಮ್ಮ ವತಹಿಯ್ಯತುಹುಮ್ ಫೀಹಾ ಸಲಾಮುನ್ ವಆಖಿರು ದಾವಾಹುಮ್ ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹಿ ರಬ್ಬಿಲ್ ಆಲಮೀನ್. ಅಜ್ ಹಮಾನ ಜನ ಜಾಗೃತಿ ಯೋಧಿಕೆ के जो कर्नाटक पूरे जिम्मेदार हमारे अलीम अकबर पूरे उनके साथियान जितने भी हैं, गवर्नमेंट के स्कीम बहुत से वापस चले आती, खासकर हमारे खोम में लेने के वास्ते प्रोसीजर मालूम नहीं रहता. ऐसे तंजीमा वाले और सोशल वर्क करने वाले बहुत मेहनत लगती है, सब चीज़ा डॉक्यूमेंट कलेक्ट करको जाको तुम्हारे नाम से सैंक्शन करा लेगा को, एक तरफ जमा को तुमने सब ये चीज़ हम पहुँचाना बहुत बड़ा एक खिदमत है खल्क के. अल्लाह बहुत से इबादत रखो है, उसमें खिदमत करना भी एक इबादत नया, नमाज पढ़ना, रोज़ा रखना, जक़ात देना, खल्क की खिदमत करना भी एक इबादत. अल्लाह इनकी उम्र में सेहत में बरकत था. और एक बात दुख की बताए, जो इनको सभी एक संगठन बना को थे भास्कर घर को, उनका 3 दिन पहले इंतकाल होगा. ऐसे अच्छे लोग दुनिया में रहना, बहुत से लोग हैं गरीबों को तकलीफ दे ले को, आवाम को तकलीफ दे ले को, मौत पूछती उनको मौत नहीं आती. अच्छे लोग बहुत जल्दी दुनिया से चले आती. अल्लाह अच्छे खिदमत करने वाले को सेहत में बरकत देना. और ये सब स्कीम जो ही अकबर होंदे, मई होंदे, अलीम होंदे, हमारे हाथ से घर से देरी नहीं, जरे जने चीज़ों को धंधा बना ली, जरा जने स्वाब की नीयत से करती, जरा जने ये गरीबों का हक भी क्या करेंगे तो बिजनेस बना ली. ये गवर्नमेंट से जो आता फ्री है, 1000 भी दिए चुनी, 2000 भी दिए चुनी, किसे भी पैसे दिए चुनी. अल्लाह उनको भी अच्छी हिदायत देना, जो तुम्हारा हक मार को खाती ये नाम पर जो पैसे कलेक्शन करती नहीं करना, हमारे हाथ से दाल को तुमने दिलाना. मैं अलीम को पूछता था, कहती भी इसे पैसे बनने का तो मेरे खुद के तरफ से 1000 बनना की, 2000 बनना की, मैं बनतू इनका ने पैसे लो ना करो की करो बोले तो हमें शुरू से हमना भी मालूम है गैस का तो क्या, गैस नहीं तो घर में कहता प्रॉब्लम होता है. पहले तेल सरगा तो खाना नहीं पकता था घर में चूल्हे से पहले, ये सब दर्द मालूम है. सुने कौन भी तुम्हारे कहने ये दे दाल को 1000 2000 नहीं पूछते, हाथ से देखो भेज डालती, जाओ मां दुआ करो और को बोल. अल्लाह इसे कामा में हमेशा ये जो इनका संगठन है ना
अपना अज्जू ब्रदर्स टीम को भी मालूम करा दे क्या भी जरूरत रहती है, हमें भी इनके साथ शुरू से हमारे भाई हैं, छोटे भाई हैं, इन्होंने सभी शुरू से हमारे ताल्लुकात कभी उन्होंने आपको क्या भी तकाजा बोली हमारा सेवा सोता कर कोई हमारे कभी नेक काम में वो नौजवान भी साथ दे कोई। तुम्हें सब एक चीज की खदर करना और देखो जरा सेफ्टी सेफ्टी इम्पोर्टेंट गैस कितना फायदे की चीज तुमना बताश नुकसान की भी चीज तुम्हारी सेफ्टी में तुम्हें इस्तेमाल करो और क्या भी तुमना गवर्नमेंट की स्कीम की जरूरत पड़ी तो ये नौजवान से मालूम करो इनके हाथ से होने का रहा तो इनो करती हमारी ताकत हमारे लीडर अब जमीर अहमद खान मैं बोलता था पूरे कर्नाटक के अंदर 2 लाख घर गरीबों को बना रही इंशाल्लाह मैसूर को भी एक हिस्सा उसका जो हमारे उनके तालुका थी गरीबों जिसे घर नहीं है वो स्कीम भी आने वाली है फार्म आए तुम्हें अकबर को अलीम को इनको सब बोलता हूँ मैसूर में भी इंशाल्लाह किसे घर नहीं है उनको आइंदा हमारे मोहल्ला हो बाहर के मोहल्ले वाले हो किसे भी वैसे आदमी को हमें चुनको जमीर अहमद साहब से बात करको तुम ना लोगों को घर नहीं करको आइंदा दिना में वो भी करेंगे वो भी फ्री च कौन भी आको नाम बोल ले को तुमना घर कराती 5,000 जो 10,000 जो तो ना चोरा कासान जो लेको करती उनको बराबर नहीं कासान के वास्ते कर रही सो फ्री जो करती उन्होंने अल्लाह को राजी करने के वास्ते खिदमत के वास्ते करती सो आइंदा बहुत से स्कीम कर्नाटक गवर्नमेंट से आती जैसा कि करेंट फ्री हो गए राशन के पैसे आ रही ऐसे बहुत से स्कीम आती तुम्हें ऐसे आदमियों को मालूम कर ले को तुम्हें वो फायदा उठा लेना और ये जो दे रही गवर्नमेंट हमारे पैसे दे रही सो हमारे पैसे छमना वापस दे रही सो ना जरा गवर्नमेंट ना नहीं देते गवर्नमेंट दे रही है जैसा कि तुम्हें टैक्स बनते थे पहले करेंट के बिल बनते थे इंश्योरेंस बनते थे ये पैसे हम ना लेने का तरीका मालूम नहीं कर को ऐसे खिदमत करने वाले तुम ना लोगों को दिला रही आइंदा दिना में और कौन से भी स्कीम आए तो इन्हों मालूम कराती उसका भी भरपूर फायदा उठा मैं पूरे मोहल्ले की जानिब से अज्जू ब्रदर्स की जानिब से ये लोगों का नौजवानों का शुक्रिया अदा करता हूँ तुम्हारे सर के चुनको बुला को बिठा को ये जो जरूरत की चीज तुम ना दे रही आइंदा इसे अल्लाह इनसे और खिदमत लेंदे तुम्हें भी इनके हक में दुआ करो सलाम रहमतुल्लाहि वबरकातुहु। मैं मानवों को जनजागृति वेदी के से कर्नाटक का वाइस प्रेसिडेंट बात कर रहा हूँ। सबसे बड़ी दुख की बात क्या कहते जो हमारे भास्कर सर हमना रास्ता बताए हमना ह्यूमन राइट्स क्या मालूम नहीं था आदमियों का हक क्या मालूम नहीं था आदमियों को कैसी सहूलत करना था आदमियों को क्या क्या फ़ायदे होती हैं गवर्नमेंट से क्या मिलता है ये सभी चीज़ों से हमना मालूम नहीं था वो सब चीज़ा तो हमारे उस्ताद भी बोल सकते हैं हमारे बड़े भी बोल सकते हैं सब कुछ उनसे हमारे 3 दिन अव्वल उनका इंतकाल होगा इंशाल्लाह मेरी ये काजीजाना गुजारिश क्या करता हूँ तो दुआ में याद रखो बहुत अच्छे इंसान क्यों कहते हो पूरी ज़िंदगी भर इंसान के हक़ के वास्ते लड़े सो गरीबों के हक़ के वास्ते लड़े सो मैं वो एक हमना मरीनाटी में बहुत रकम की स्कीम हैं जैसे मिसाला तिसाला है भाग्या ज्योति है वर्णा लक्ष्मी है ये से बहुत से चीज़ आई दूसरे बहुत फायदा उठा रही हमारे में बहुत पीछे हैं क्यों तो पूरा ले लगा हमारे आदमियों को देना जरा भागानाटी कर को ये कर को जरा कोशिश कर लेना नहीं करते फिर भी इंशाल्लाह कहता हो सकता हूँ मैं कोशिश कर को ये कर को ही इंशाल्लाह ये न इसके बाद हमारे लीडर भी हैं इंशाल्लाह हमें भी ही साथ में जितना हो सकता होता हमें फायदा पहुंचाने की कोशिश करते हैं इंशाल्लाह ये कर को न कभी भी हमें क्या भी चीज़ का ये नहीं मेडिकल का होंदे स्टेशन का मसला होंदे क्या भी चीज़ का रहें अल्हम्दुलिल्लाह जो हमारे से बन पड़ सकता हमें करते हैं इंशाल्लाह यहाँ से शुरुआत है मेरे काजिजाना गुजारिश क्या करते हैं मेरे भाँ भाना जितने भी हैं मेरे भाइयाँ जितने भी हैं दुआ में याद रखो इंशाल्लाह की होगा तो तुम्हारे दुआ से अच्छा मैं आगे बढ़ सकती हूँ सो तुम्हारा साथ भी होना तुम्हारी दुआ भी होना यथा बोल को मैं मेरी बात को ख़त्म कर दूँ। ये कर्नाटक का मोहन हक जन जागृति के लेकर एक संगठन हमारे जो अलीम भी अकबर भी हाँ बहुत से साथियाँ हैं इनकी टीम है किस मैसूर के अंदर तकरीबन 100 से 150 जने के मेम्बर्स लीडर्स हैं इनके बहुत अच्छा अल्हम्दुलिल्लाह काम कर ले कहीं ये सिलेंडर का तकरीबन 6-7 महीने अवलिच होने का था सो ये MLA इलेक्शन से अवलिच तकरीबन 1,500 की 2,000 की सिलेंडर आने वाले हैं तो मैं आपको सपोर्ट करो बहुत बड़े पैमाने पर करना कर लेकर क्या कर ले के काम कर ले को थे सो इनकी एक सोच क्या थी तो करने का नको पूरे अवाम को बुला को जैसे अज्जू भैया हैं हाँ हम बोल के कारपोरेटर समीउल्लाह अज्जू हैं साथ हमारे SDP के अब्दुल मजीद साहब हैं सबको बुला को देना अगले को थे सो आज मजीद भी को भी इन्वाइट करे कुछ मीटिंग रहने की वजह से उन्होंने आ सके नहीं उसकी वजह से मैं एक ब्लॉक सेक्रेटरी बनकर मैं आको हूँ ये जो इनके जो चीफ़ हैं जो संगठन के चीफ हैं भास्कर प्रसाद कल को एक बहुत
अच्छे आदमी, इनसे मैं एक से दो बार मुलाकात करके हूँ। ये तीन दिन अवलिज इंशाल्लाह देने का था, से तीन दिन अवलिज प्लानिंग करको क्या क्या अच्छे पैमाने में देना का था। वेट करती सो तीसरे दिन सिलेंडर सुबह को उतरती, तो सुबह दिन ही सुबह को 6:30 बजे इनका इंतकाल, एकदम इमरजेंसी हार्ट अटैक आने की वजह से इंतकाल हुआ था। हमें इनको खास कर इनको हमारे दुआ में याद करना कि अच्छे इंसान, खाली सिलेंडर देना का लगने, जैसा अकबर भी बोले, जैसा जो भी बोले, हर फील्ड में काम करने वाले, जैसे जहाँ जहाँ मुसीबत हो चाहे तो पुलिस का जो लीगल की फाइट जरूरत रहते तो पुलिस के जरिए से काम कर रही है कमेटी। इसके साथ साथ करोना जो लॉकडाउन में आया, लॉकडाउन के अंदर भी बहुत से खिदमत हमारे अकबर बिरंदे अलीम बिरंदे जो ये आदमी है बहुत अच्छे कर कर रही। हमें सभी इनको खास इनकी दुआ में याद रखना। और मैं सबसे पहले खास कर ये जो ऑर्गेनाइजेशन बनाकर जो जाना जागृत काम कर रही, इनका मैं शुक्रिया अदा करता हूँ कि एक हमारे SDPI को भी बुलाकर इन्वाइट करे। मैं इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और इसके साथ साथ जो सिलेंडर जो गरीबों को दे रही, इससे भी और भी ज़्यादा तकरीबन 90,000 से 1,300 सिलेंडर पेंडिंग ही, वो प्रॉब्लम क्या होगा तो फ़ोन नंबर उठा रहे नहीं, मैसेज ना OTP भेजना क्या भी काम कर रहे नहीं, बहुत बड़ा प्रॉब्लम हमारा ऐसा। तुम ना कर शनाखत में तुम्हारे आजू बाजू बोले तुम्हारे लिंका में दाल को रहे, तो इनको जाको जरा समझो बोलो ऐसा फोन नंबर बदला लेंगे तो ना फोन नंबर दोगे लोगों, बहुत से सिलेंडर आने वाले ही। हाँ, इसमें और एक क्या कहते हो अजू बोले एक बात बहुत पॉइंट की बात बोले, क्या बात कहते हो, सिलेंडर खिदमत के हिसाब से दे रही, एक रुपया जीरो कैश हमें एजेंसी हो गए तो भी 400 रुपये देखो चूल्हे को तो भी लेती, मगर यहाँ फ्री कैश ले रही है। सबसे बड़ी हिम्मत से काम कर रही है, अल्लाह इनको इनके संगठन को अभी अल्लाह कामयाब करें दे। और भी आने वाले दिनों में बहुत से स्कीम आई, अभी आवाम तक ला दे, मुझे बोलने का मौका दे, मैं शुक्रिया अदा करता हूँ। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। अज्जू भाई भी बात कर वाली, हमारे सना भी बात करी, अकबर भी बात करी, हमारे तरफ से बोलने का क्या भी नहीं है। एक कर्नाटका ह्यूमन राइट्स के लिए एक संगठन है, एक आरक्षक शुद्धि है कर्नाटका ह्यूमन राइट्स के लिए, तकरीबन एक 4-5 साल से हमें मैसूर में वर्क कर रही। इतवार को देने का था से प्रोग्राम, इतवार नहीं तो हफ्ता, इतवार के दिन उनका इंतकाल हो जाता, इसकी वजह से आप सबको लेट हुआ। और इसमें एक प्रॉब्लम क्या है तो हमें दाली ना, वो सिलेंडर जितने दाल कर रही जो डॉक्यूमेंट्स देखो ही, वो डॉक्यूमेंट्स इच करेक्ट नहीं है, फ़ोन नंबर इच नहीं लगता उनका चीज़ा, हमें उनके पीछे मेहनत करके ले लगा को दाल को ले लग जाकर रखेगा तो भी हमारा डॉक्यूमेंट परफेक्ट नहीं रहता। सबसे पहले हमें हमारा डॉक्यूमेंट परफेक्ट बनाना, आधार कार्ड में नाम सही नहीं रहता, पूरा सही रहा नंबर गलत रहता, हर चीज़ में भी फ़र्क रहता। ये फ़र्क की वजह से हमारा क्या भी स्कीम हमें नहीं मिल रही सर, ये सभी चीज़ों का हमें ख्याल करना। बहुत टाइम हो गया पहले जब सबका, ज़्यादा बोलता नहीं, दो बातें करके ख़त्म करता हूँ। इनके वास्ते एक ज़रा आप सब जुम्मा के दिन नमाज़ पढ़े तो खासकर उनके वास्ते देने के वास्ते और हमारे संगठन के वास्ते दुआ करो। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू।
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ತುಂಬ ಸಂತೋಷದ ದಿನ. ನಮ್ಮ ಏರಿಯಾ ಯುವಕರು ಎಲ್ಲ ಸೇರಿ ಒಂದು ಸಿಲಿಂಡರ್ ಉಚಿತವಾಗಿ ಏನು ಹಣ ಕಾಸು ಇಲ್ಲದೆ ರೋಲ್ ಕಾಲ್ ಇಲ್ಲದೆ ಫ್ರೀಯಾಗಿ ಒಂದು 50 ಜನಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟವ್ರೆ. ಇನ್ನೂ 350 ಜನಕ್ಕೆ ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಇದೆ, ಅದು ಅಂತಂತವಾಗಿ ಕೊಡ್ತೀವಂತ ಹೇಳವ್ರೆ. ತುಂಬ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ. ನಾನು 10 ವರ್ಷದಿಂದ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿದೆ, ಹಸೀನ್ ತಾಜ್ ಅವ್ರು ಕಾರ್ಪೆಟ್ರ್ ಆದ್ರಲ್ಲ ಆವಾಗ, ಈ ವಾರ್ಡಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಜನ ವೋಟರ್ಸರು ಅವರೆಲ್ಲ ಕಾರ್ಪೆಟ್ರ್ಗಳಂತ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಯುವಕರು ಸಾಬೀತು ಮಾಡಿಬಿಟ್ರೋದು ಕಾರ್ಪೆಟ್ರೇ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಂತಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಯುವಕರು ಯಾರು ಬೇಕಾದರೂ ಜನಸೇವೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಪಣ ತೊಟ್ಟರೆ ಅದು ಸಾಧ್ಯ ಅಂತ ನಮ್ಮ ಅಲೀಮು, ಅಕ್ಬರು, ನಮ್ಮ ನಸರು, ನಮ್ಮೆಲ್ಲ ಯುವಕರು ಇವತ್ತು ಕರೆದು ನಮ್ಮ ಸಮೀ ಕಾರ್ಪೆಟ್ರ್ ಆಫೀಸ್ ಮುಂದೆ ಕೊಟ್ಟವ್ರೆ. ಇದೇ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ ಇನ್ನು ಈ ಆಫೀಸ್ ಮುಖಾಂತರ ಯಾವುದೇ ಕೆಲಸ. ನಮ್ಮ BZ ಜಮೀರ್ ಅಹಮದ್ ಖಾನ್ ಸಚಿವರಾಗಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಧಿಕಾರ ಸಚಿವರಾಗಿಂಟನು ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಇದ್ದರೂ ಸಮೀ ಕಾರ್ಪೆಟ್ರ್ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಮಾಡ್ತೀವಂತ ನಾವು ವಾರ್ಡನ್ ಜನತೆಗೆ ಮತ್ತು ಹೊರಗಡೆಯವರು ಎಲ್ಲ ಮೈಸೂರಲ್ಲವರೆ ಏನೇ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸೊಲ್ಲೆ ಮನೆಯದಾಗಿರ್ಬೋದು ಯಾವ್ದಾರ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ರೆ ಬಂದಿದ್ದು ಹೇಳಿದ್ರೆ ಮಾಡ್ತೀವಂತೇಳಿ ನಾನು ಈ ಮೂಲಕ ಇವರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಈಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಿರೋರಿಗೆ ಒಂದು ಮೆಸೇಜು, ಯಾಕೆಂದರೆ ನನಗೆ ಕೂತಿದೆ ಮಾಮೂಲಿ ಸಿಲಿಂಡ್ರು 1100 ರೂಪಾಯಿ, ಈ ಸಿಲಿಂಡ್ರಲ್ಲಿ 500 ರೂಪಾಯಿ ಸಬ್ಸಿಡಿ ಇದೆ ಅಂತೆ. ಅದಕ್ಕೆ ಇವ್ರು ತಗೊಂಡು ಹೋಗಿರೋರೆಲ್ಲ ಈ ತೀರಿಸಿ ಹೋಗಿ ಅವ್ರ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಬುಕ್ ಇಸ್ಕೊಂಡು ಈಸ್ಕೊಂಡ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಅಲ್ಲೂ 500 ರೂಪಾಯಿ ಉಳಿತಾಯ ಇದೆ. ಇದು ಸೆಂಟ್ರಲ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸ್ಕೀಮು. ಇದಕ್ಕೆ ಕೆಲವರು ಈ ಸ್ಕೀಮ್ಗೆ 1000 ರೂಪಾಯಿ ತಗೋತಾವ್ರು ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ನನ್ನ ಗಮನಕ್ಕೆ ಬಂತು. ಅದಕ್ಕೆ ತಮ್ಮ ಮಾಧ್ಯಮದ ಮುಖಾಂತರ ಹೇಳೋಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ, ಸಿಲಿಂಡ್ರ್ ಈ ಫ್ರೀ ತಗೋತಾ ಇರೋದಿದು, ತಗೊಳ್ಳೋರು ದಯವಿಟ್ಟು ಯಾರಿಗೂ ದುಡ್ಡು ಕೊಡಬೇಡಿ. ಇದೊಂದು ಬಿಸ್ನೆಸ್ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಾರೆ, ಬಿಸ್ನೆಸ್ ಮುಖಾಂತರ ಇದು ಇದೇ ಕೆಲಸ ಆಗ್ಬಿಟ್ಟೈತೆ. ಒಂದು 50 ಜನಕ್ಕೆ ಸಿಲಿಂಡ್ರ್ ಕೊಡಿಸಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ 50,000 ಲಾಭ. ಇಲ್ಲಿ ಹಂಗೆಲ್ಲ, ಈ ಹುಡುಗರು ಕಷ್ಟಪಟ್ಟು ತಂದು ಅವ್ರ ಮನೆಗಂಟ ಆಟೋಲಿ ಎತ್ತಿ ಮಡಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಕುಣಿಸಿ ಗೌರವ ಕೊಟ್ಟು ಕೊಟ್ಕೊಳ್ತಾರೆ ದೊಡ್ಡದು. ಇವ್ರಿಗೆಲ್ಲ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ, ಮುಂದಕ್ಕೆ ಇವ್ರ ಭವಿಷ್ಯ ಉಜ್ವಲ ಆಗಲಿ, ಇವರಿಗೆ ದಿನ ಹಿಂಗೆ ಜನಸೇವೆ ಮಾಡಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ನಾನು ಇವ್ರ ಅಣ್ಣನ ರೀತಿ ಇದ್ದು ಆಶೀರ್ವಾದನೂ ಮಾಡ್ತೀನಿ, ಪ್ರೇರೂ ಮಾಡ್ತೀನಿ. ಇವರಿಗೆಲ್ಲ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ. ನಮಸ್ಕಾರ. ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಮ್. ಮೇರಾ ನಾಮ ಮೊಹಮ್ಮದ್ ರಾಜಿಖ್, ಮೈ ಮೈಸೂರು ಡಿಸ್ಟಿಕ್ ಜನರಲ್ ಸೆಕ್ರೆಟ್ರಿ. ಹಮಾರೆ ಬಹುತ್ ಜನ ಭಾಸ್ಕರ್ ಸರ್ ಕಾ ನಾಮ ಲೇರಿ ಕ್ಯಾ ವಾಸ್ತೆ ಲೇರಿ ಗೊತ್ತ ಹೋತಾ ದುಃಖೋರಾ ಹಮ್ನಾ ಹಮಾರಾಗಿ ಸ್ಟೇಟ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಹಮ್ನಾ ಲೇಕೋ ಚಲನೆ ವಾಲ ಹಮ್ನಾ ಹಿಮ್ಮತ್ ದೇನೆ ವಾಲ ತಾ ಆಜ್ ಹಮಾರ ಉಪರ್ ನಹೀ ಹೈ ಆಜ್ ಹಮಾರ ಸಬ್ಕೆ ದಿಲ ಹಮೇ ಬಹುತ್ ಗಮ್ ಹೈ ಫಿರ್ ಭಿ ಯೇ ಫಂಕ್ಷನ್ ಯೇ ಉಜ್ವಲಾ ಯೋಜನೆ ಜೊ ರಕ್ಕೋ ಹೀ ಯೇ ಹಮೇ ನಹೀ ಪೆಂಡಿಂಗ್ ಕರ್ ಸಕ್ತೆ ಕಿ ಅಬ ಹಮಾರ ರಿಮಾರ್ಕ್ ಹೋತಾ ಹೈ ಫಿರ್ ಭಿ ಹಮೇ ಗಮ್ ಮೇ ರಹೋಕೋ ಭಿ ಹಮೇ ಯೇ ಕಾಮ ಹಮೇ ಆಗೆ ಬಢಾನಾ ಮಜಬೂರಿ ಥಿ ಹಮಾರಿ ಇಸ್ಮೇ ಹಮಾರಾ ಅಜ್ಜೋ ಬ್ರದರ್ ಸರ್ ಸಾಹಬ್ ಎಚ್ ಡಿ ಬಿ ಮಜೀದ್ ಸಾಹಬ್ ಕೋ ಹಮೇ ದಾವತ್ ದಿಯೆ ಥೆ ಕ್ಯಾಗೆ ಕಾಮ ಸೇ ಬಿಜಿ ಥೆ ಅವನು ಆನೆ ಸಕೆ ಎಚ್ ಡಿ ಬಿ ಗೆ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಪರ್ಸನ್ ಸನಾ ಸೆಕ್ರೆಟ್ರಿ ಸನಾ ಅವನು ಸಬ್ ಐತೆ ಮಿಲ್ಕೋ ಹಮಾರಿ ಫಂಕ್ಷನ್ ಕೋ ಕಾಮಯಾಬ್ ಕರೆ ಹಮ್ನಾ ಭಜಪೂರ್ ಸಪೋರ್ಟ್ ಬಿಗರ ಹಮ್ನಾ ಸಾಥ್ ಭಿ ದಿಯೆ ಐಸಾಚ್ ಹಮಾರಾ ಸಾಥ್ ಹಮಾರೆ ಕೆಸರಿಗೆಡ್ಡಿ 0 ನಿನಗೆ ವಾರ್ಡ್ಸ್ ಹಮಾರೆ ಅನ್ನಾರ್ ಕ್ಷೇತ್ರ ಸರ್ ಉಮೀದ್ ಕರ್ತಿ ಕೆ ಪೂರೆ ಮಿಲ್ಕು ಹಮ್ನ ಸಪೋರ್ಟ್ ಕರೋದ್ ಇನ್ಶಾಲ್ಲ ಐ ಸಿ ಹಮೇ ಆಗ ಬಡ ಚಡ್ಕೊ ಹಮ್ಮ ಕಾಮ ಕರ್ನಿಗೆ ಉಮೀದ್ ಕರ್ತಿ ಯಥಾಜ್ ಬಲ್ನಾ ಚಾತೋ ಬಹುತ್ ಶುಕ್ರಿಯ. ಹಮ್ನ ಮಜೀದ್ ಬಿ ಅವರು ಹಮಾರೆ ಅಜ್ಜು ಬ್ರದರ್ಸ್ ಹಮಾರೆ ಇನ್ನೂ ಸುಹೇಲ್ ಬೇಗು ಅಂದೆ ಹಮಾರೆ ಪಂಡು ಅಂದೆ ಹಮಾರ ತನ್ವಿ ಸೇಟ್ ಸಾಬ್ ಅಂದೆ ಹಮ್ಮ ಬಶೀರ್ ಸಾಬ್ ಅಂದೆ ಇನ್ ಸಬ್ಸೆ ಗುಜಾಗಿ ಹಮಾರ ಸಂಘಟನೆ ಪೂರೇ ಮಿಲ್ಕು ಹಮ್ಮ ಸಪೋರ್ಟ್ ಕರೋಕತ್ತ ಇನ್ಶಾಲ್ಲ ಹಮ್ಮ ಎನ್ ಆರ್ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಅಂದರೆ ಅವನು ಪೂರ ಕರ್ನಾಟಕ ಸಬ್ಮಿಲ್ ಆಯ್ಗೆ ಬಡಚೋಡ್ಕೊ ಹಮ್ಮ ಕಾಮ ಕರ್ನಿ ಕೋಶಿಶ್ ಕರ್ತೇನೆ. ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಮ್ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು. ಮೇರಾ ನಾಮ ಸೈಯದ್ ಆಯಿಷಾ ಫಾತಿಮಾ ಬೋಲ್ಕೋ. ಮೈ ಹ್ಯೂಮನ್ ರೈಟ್ಸ್ ಕೆ ತರಫ್ ಸೆ ಆ್ಯಸ್ ಎ ಮೈಸೂರು ಡಿಸ್ಟಿಕ್ ವೈಸ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಬನ್ ಕಾ ಪೋಸ್ಟ್ ಮಂಜೆ ಮಿಲ್ಕೋ ಹೈ ಹಮಾರೆ ಬೀಚ್ ಮೇ ಜೋ ಭಾಸ್ಕರ್ ಸರ್ ಜೋ ಥೆ ಉನ್ಕಾ 3 ದಿನ ಪಹಲೆ ಡೆತ್ ಹೋಕೋ ಹೈ ಉನ್ಕೆ ಬಿಹಾಫ್ ಆಫ್ ಮೇ ಅಬ್ ಅಲೀಮ್ ಭಯಾ ಕರ್ಕೋ ಬೋಲ್ಕೋ ಜೋ ಹೈ ಉನ್ನೋ ಹಿ ರಾಜೀವ್ ಭಯಾ ಹಿ ಉನ್ಕೆ ಥ್ರೂ ಹಮೇ ಸಿಲಿಂಡರ್ಸ್ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಕರ್ಕೋ ಹಿ 70-75 ಸಿಲಿಂಡರ್ಸ್ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಕರ್ಕೋ ಹಿ ಅವರು ಜೋ ಹಮಾರೆ ಭಾಸ್ಕರ್ ಸರ್ ಜೊ ಥೆ ಉನ್ನೋ ಐಸಾ ಹಮ್ನ ಏಕ ಪೋಸ್ಟ್ ದೇಖೋಗೆ ಜೊ ಹಮೇ ಕಹೀ ಭಿ ಗಯೆ ತೋ ಹಮ್ನ ಮಿಲ್ ಸಕ್ತಾ ನಿ ಅವ್ರ ಐಸೆ ಐಸೆ ಹಮ್ನ ಕಾಮ ಸೋಪ್ಕೋ ಹೈ ತುಮೇ ಏಚ್ ವರ್ಕ್ ಕರ್ನ ಏಚ್ ಫೀಲ್ಡ್ ಮೇ ಏಚ್ ಕರ್ನ ವೋಚ್ ಕರ್ನ ಬೋಲ್ಕೋ ಹಮಾರೆ ಅಲೀಮ್ ಭಯಾಕೋ ಅವ್ರ ರಾಜೀವ್ ಭಯಾಕೋ ಸಾಥ್ ಲೇಕೋ ಕರ್ನೆಕ್ಕೆ ವಾಸ್ತೆ ಹಮ್ನ ಸೋಪ್ಕೋ ಹೈ ಅವ್ರ ಉನ್ನೋ ನೈ ಸೊ ಭೌತಿಸ್ಚ ಹಮಾರೆ ಬೀಚ್ ಬಹುತ್ ದುಃಖರಾಯ್ ಕ್ಯೋ ಬೋಲೆ ತೋ ಉನ್ನೋ ಜಬಿ ಭಿ ಆತೆ ಏಕ ಫೇಸ್ ಪೋ ಸ್ಮೈಲ್ ಲೇಕೋ ಉನ್ಕಾ ಆ್ಯಟಿಟ್ಯೂಡ್ಸ್ ಅಲಗ್ ಥಾ ಉನ್ಕಾ ಜಬ್ ಉನ್ನೋ ಎಂಟ್ರಿ ಲೇತಿನ್ ತೋ ಕ್ಯಾ ಭಿ ಉನ್ಕೆ ಬಂದ ಮೇಲೆ ಬೋಲ್ನೆಚ್ ನೀವು ಹೋತಾ ಅವರು ಉನ್ಕೆ ಉನ್ನೋ ನೈ ಹಿ ಸೊ ಯಾಕೆ ಅಧೂರಪ್ಪನ್ನು ಖಾಲಿಪ್ಪನ್ನು ಮೆಹಸೂಸ್ ಹೊರ ಸರ್ ಬಸ್ ಇತ್ತಚ್ ಮೇರ ತರಫ್ ಸೆ ಬೋಲ್ತೀನಿ ಸರ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು.
उपयोग होता तुम्हें जाको वहाँ बुक मंग लिया था नेक्स्ट डे तुम्हारा कंटिन्यू वाले जाता था अभी तुम्हें जाको यूज करना नहीं तो रख लिया था तुम्हारा लास्ट उपयोग होते ये सब्सिडी सिलेंडर तुम्हें 600 रुपये में मिलता था जो मैं अब जो ले रही हूँ वनोसो इसे तुम्हें जहाँ पानी रुपये 600 रुपये में सिलेंडर हुआ था ये कर ले बैठ जाना पहले जाओ सिलेंडर सर से ही लेना तुम्हें मिस करो ना को इतनी मेहनत कर को इतना जब को तुम्हें वेस्ट कर ले जाना भाई అస్సలాము అలైకుమ్ వరహ్మతుల్లాహి వబర్కాతుహు. సార్, నన్ను హెసరు నస్వల్లా అంత. ಕರ್ನಾಟಕ ಮಾನವ ಹಕ್ಕು ಆಯೋಗದಿಂದ ಮತ್ತು ಆರಕ್ಷಕ ಸುದ್ದಿ ವಾಹಿನಿಯಿಂದ ಈ ಆಯೋಜನೆ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ವಿ. 50 ಸಿಲಿಂಡರ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ಇನ್ನೂ 25 ಸಿಲಿಂಡರ್ ಬಾಕಿ ಇದೆ. ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಫೋನ್ ಮುಖಾಂತರ ತಿಳಿಸ್ತೀವಿ, ದಯವಿಟ್ಟು ಬಂದು ನಮ್ಮಲ್ಲಿ ತಗೋಗ್ಬೇಕಂತ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೀವಿ.